हॅलो गायज, वेलकम टू माय यूट्यूब चॅनल SM Art गोवा. तर कशी आहात तुम्ही? बरे मा? तर आज हय बर्थडे आसा आणि ही सगळी पिलावळ जमलेली आहे. ही पिलावळ जम कितके जाणां हे बघ. हेजो बर्थडे आहे हो. तर लाईक कर, व्हिडिओ लाईक करा. हे हो ही सगळे पिलावळ आम्ही जमलेलो आहोत. ही जाणटी ही आमच्या घरातली जाणटी बघ. आणि हो बर्थडे ह्यो ह्याका बघा, ह्या काळजी करता. सबस्क्राईब म्हणून सांग, सबस्क्राईब करता. सबस्क्राईब करा. हे बघ हे एकच मी खबर हे वळते हे वडाकडे गेले ते करतो ना अजून सात घालू ना काळा करू आम्हाला बड्डे आहे चालू हा तुला काय बड्डे म्हणा बड्डे खाऊ म्हणा. आम्ही जमलेलो भाऊ बर्थडे खातीर आणि हे खूप काय तिळगुळ वाटतात. बड्डे तिळगुळ वाटतात कसले बघ हे तिळगुळ जमवलं का चढे जमवलं काय बड्डे हे बघा तिळाचे लाडू. तर हो आजचा बड्डे काय हॅपी बर्थडे. गिफ्ट हात दिला मध्ये तर हे हात घेऊन मोठे म्हणे तर ह्या मला गिफ्ट दिलं ना. तर हा काय म्हणतो तर केक काढून उघडून बरे. तर आयला मी गिफ्ट आणलं ना आणि त्या म्हटल्या तुम्हाला कळलं ना सरप्राईज गिफ्ट आम्ही त्या कधी तू ओ ताई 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 होते